या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लवकरात लवकर आपल्या चॅनलला जॉईन व्हा. कोकणची प्रीती या चॅनलला लवकरात लवकर जॉईन व्हा. आता मी म्हणजे विचार करते भाजी काय बनवू. मला कमेंट करून नक्की सांगा कोणी की आता मला सुचत नहीं है कि सब्जी क्या बनाऊं. तो आधा गोभी बचा हुआ है, उसकी सब्जी बनाऊं या और क्या बनाऊं. तो पहले काट ही लेती हूँ सब्जी को और इसको. एक नदी सारखी वाहते मी जणू. हॅलो गाइस, पटापटा कमेंट करा, लाईव्हला जॉईन व्हा. जॉईन व्हा लवकरात लवकर. कोकणचो दिमाग भारी, कोकणचो यो तेवर भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, आज आडवा हा माथ्यावरी. फर्स्ट लाईक डन, थँक यू. हु आर यू? प्लीज कमेंट करा सर्वांनी. कमेंट फास्ट, पटापटा कमेंट करा. कमेंटच येत नाहीये तुमचे कोणाचेच. मैं तेरी मेरी. लाईट गई रे बाबा, रे बाबा. नमस्कार मंडळी. आज 5वा दिवस आहे ना होळीचा. आज होळीचा 5वा दिवस आहे. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझं लाईव्ह कुठून पाहताय हे नक्की मला कमेंट करून सांगा. कागज का तुकडा होता. ना तारीफ ना करे इतनी. वन लाईक कोणी केलंय? प्लीज पटापटा कमेंट करून सांगा मला कोणी लाईक केलंय, कोण आहे माझं लाईव्ह बघतोय. आज एवढा वेळ का लागतोय? 2 मिनिटं होत आली तरी. मेला दिलों का आता है एक बार, आके यहाँ चला जाता है. आती है बहारे, बहारों से क्या डरेंगे, वरना हम करके ही रहेंगे. मेला दिलों का आता है. मंडळी कमेंट करा. कोकणातला कोण असा काय सर? कोण बघता माझा लाईव्ह? कोकणातला कोण हा? तर कमेंट करून नक्की सांगा मग. मी कोकणातला असं. हाय मानसी. ओ क्या बात. हेलो मानसी डियर, कैसी है बहन तू? स्वागत आहे मानसी. मानसी पालखी कधी याचा? बरी आहे. तू कशी आहेस ताई? मी मस्त आहे. कंटाळा आला मला कामाचा ग. कंटाळा आला मला या कामांचा. मैं तो थक गई. देखो ना मैं थक गई. क्या बताऊं अभी. काम कर करके थक गई मैं. मुझे काम का आलस आ रहा है. मानसी मला बनावा जेवण पाठव बनवलेलं. हाय गॉडफादर दादा, नमस्कार. काय हो डॅम्बिस माणसं? बरी हो आम्ही डॅम्बिस माणसं. तुम्ही कसे आहात गॉडफादर? तुमचा मठ कसा चाललाय? सगळ्यांना पकडून घेऊन जाता हा? ओके.
मानसी बोलते काय बेत चालू आहे? आता कोबीची भाजी बनवते मानसी, अजून काय सुचत नाहीये मला. आणि मी भाजी ना फ्रीज मध्ये आणून मला ठेवायचा कंटाळा येतो, त्यामुळे आता भाजीच बनवते. श्री किशन दादा म्हणते ताई ओळख आधी बोला बोली. आई ग ओळख दादा आधी बोला बोली. आधी आधीच होतोय मग घालतोय ओळख कहाणी. दादा लक्षात आहे माझ्या, मला आता कोणी दिसलं ना तसं बाहेर की मला हसायलाच येतं. श्रीकृष्ण दादा स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. गॉडफादर करायला, मानसी बोलते करायला. काय करायला येऊ? काय हेल्प करायला? नको, हेल्प करायला नको, जेवण पाठवून दे तुम्हाला. मला तू परत करायला आलीस तर माझं भांडी पण घासावी लागतील मला, अजून वाटतील. नको, मला तू बनवलेलंच पाठव. काय झालं खुशू? थोड्या वेळाने खा, मी देते फक्त 15 मिनिटात देते. ओके 15 मिनिटात घे. इलेने ना स्कूल मधनं खात नाही. गॉडफादर हसतायत. गॉडफादर म्हणते मठ व्यस्त मस्त आहे आणि कामात व्यस्त आहे मठ, है ना? तुमच्या मठात लोक येतात की नाही दादा? मानसी बोलते लाईक केलंय, थँक्यू. प्रशांत दादा भाची दरवाजा उघड ग लवकर. आलात का दादा? या या या, स्वागत आहे तुमचं. गॉडफादर तुम्ही राहता ते आर्मी रूम्स आहेत का? हो हो हो. प्रशांत दादा म्हणते मामा आला आहे, मामा आला आहे. दरवाजा उघडा, मामा आला आहे. आमच्या खुशीला पाहिजे आईस्क्रीम, त्यामुळे ती येऊन येऊन मला सांगून जाते मम्मी दे मला आईस्क्रीम. थंडी संपली नाही की पोरांची आईस्क्रीम खायला सुरुवात. खुशी खुशी मला एक फ्रीज मधून आईस्क्रीम पण घेऊन ये आणि हे पण घेऊन ये, काय ते टोमॅटो आणि 2 मिरची पण घेऊन ये. आईस्क्रीमची भूक लागली. मामा आला आहे रंग घेऊन. ओके प्रशांत मामा, आम्ही दरवाजा आमचा उघडाच आहे, या तुम्ही. काय चाललंय मग? मानसी बोलते दुकान जवळ आहेत की, दुकानाजवळ आहेत की ग, पण काय करणार, आपल्यालाच बनवावं लागतंय. दुकानचं ते तिखट असतं ना, म्हणून आम्हाला खायला जमत नाही ग. श्रीकिशन दादा म्हणते बोल ग लाडके ताई. दादा कसे आहात सर्वजण? गॉडफादर अशा रूम्स मध्ये कसे ऍडजस्ट करता? वायर निघाल्या, कलर गेला, रिनोव्हेशन करून घ्यायला पाहिजे. इथं आम्ही फक्त किती वर्ष राहतो? 3 वर्ष. 3 वर्ष राहतो आम्ही. ह्या वायर्स निघाल्या नाहीयेत, आम्ही काढल्यात त्या बाहेर. खूप जुने असतात या क्वार्टर्स, पण शेवटी आमच्यासाठी हे खूप महत्वाचे असतात. जरी झोपडी भेटली ना तरी आम्ही अशा ह्याच्यामध्ये राहू शकतो. का सांगा? कारण फौजी नवऱ्यासोबत राहायला प्रत्येकाच्या नशिबात मिळत नाही दादा, म्हणून. मानसी बोलते जेवण आहे की जवळ आहे की लांब आहे असं विचारलं. जवळ आहेत, 2 मिनिटाच्या अंतरावर. आणलं हे अर्ध कोणी खाल्लंय? परी तू घेतलंस काय? परी तू आईस्क्रीम घेतलेलंस ना काल 2दा? संध्याकाळी कोणी घेतलेलं आहे? बस झालं, कोटो संपलो. नको बस, शांत बस.
प्रशांत दादा म्हणतात भिंत छान रंगवली आहे. बघा, मी तेच म्हणते, आम्ही अशा आर्मी वाईफ अशा असतो जिथं झोपडी जरी भेटली ना तरी सॅटिस्फाईड. त्यामुळे कोणतीही अपेक्षा नाही, कारण आम्हाला इथं 3 वर्षात राहायचं असतं. गॉडफादर म्हणतायत भिंत छान रंगवली आहे. हा, मग कलाकार मीच आहे ती. गॉडफादर म्हणतायत ज्यावेळी राहायला जातात त्यावेळी लोक मेंटेनन्स करून देत नाही का? नो वे, नो वे, असं काही नसतं. एडवोकेट अंकित वर्मा जी, धन्यवाद जी, आप मेरे लाइव पर पधारे. प्रीतिया दीदी जी, हवा में प्रणाम, आपको भी हवा में प्रणाम. सुप्रिया दीदी बोल रही है हाय डियर. हाय सुप्रिया दीदी, कैसे हो? कहाँ गए? अरे बच्चे आइसक्रीम के लिए जिद कर रहे तो उनको आइसक्रीम दे दिया. लाइक डन, थैंक यू सो मच. सर्वांनी लाइक करा, सब लाइक करो मेरे चैनल को. अंकित बात कर रहा है सुप्रिया दीदी जी इधर भी आ गए. मेरे को फॉलो करते हो, गलत बात. सुप्रिया दीदी, अंकित बोल रहे हैं आप उसको फॉलो कर रहे हो. नहीं, मेरी फ्रेंड मुझे फॉलो करेगी और किसी की नहीं करती. हम दोनों एक दूसरे को फॉलो करते, हम किसी को और को नहीं फॉलो करेंगे. सुप्रिया दीदी बोल रही है मैं अपनी लाईव चला रही. गॉडफादर बोलतायत फौजी म्हणजे देशाची शान आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी काही करू ते कमीच आहे. पण हे असं बघून वाईट वाटते की फौजींच्या घरी पण किती ऍडजस्टमेंट करावं लागतं. येस दादा, आणि हे ऍडजस्टमेंट म्हणजे जास्त करून ना लेडीज लोकांना जास्त करावं लागतं का? कारण ते तर ऑफिसमध्ये असतात. तर हे सगळं ऍडजस्टमेंट, हे आणा ते आणा, बाजारातून हे आणा. भिंत छान आहे. धन्यवाद प्रशांत दादा, धन्यवाद, स्वागत आहे तुमचं. धन्यवाद प्रशांत दादा, थँक्यू सो मच कॉम्प्लिमेंट दिल्याबद्दल तुम्ही. पण कशी असली तरी ती इथं आमच्या इमोशन जोडलेले गेलेले आहेत, त्यामुळे आम्हाला इथं राहताना काही वाटत नाही. सुप्रिया दीदी, प्रीतिया फ्रेंड है मेरी. ये सुप्रिया दीदी और मैं फ्रेंड हूँ, हम दोनों एक दूसरे को फॉलो जरूर करेंगे. अंकित बोल रहे हैं हाय. हाय अंकित, बोलो तो. अंकित बोल रहे हैं प्रीतिया दीदी जी हिंदी में बात किया करो. मैं आपसे तो हिंदी में ही बात कर रही हूँ सुप्रिया दीदी आपसे, बाकी तो मराठी है तो उनसे मुझे मराठी में बात करनी पड़ेगी. अनिल भैया फिर से आ गए लाइव. सुप्रिया दीदी जी चलो फिर से. प्रियांका दीदी बोल रही है माझ्या ताईंनी जेवण केलं का नाही. हाय प्रियांका दीदी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी लाईक करा. प्रियांका दीदी स्वागत आहे. प्रशांत दादा मध्ये जेवायला येऊ का? नको दादा, नो एंट्री. तुम्हाला नो एंट्री. गरीबाच्या घरी कशाला येतात? ज्यांच्या भिंती अशा रंगवलेल्या आहेत त्यांच्या घरी तुम्ही कशाला येताय? गॉडफादर, आर्मीवाले पण अशी सुविधा आमच्या फौजींना देतात हे बघून वाईट वाटलं, पण तुम्ही त्यातही हसत खेळत राहता, हा तुमचा मोठेपणा. धन्यवाद दादा. आणि गॉडफादर दादा, एक गोष्ट अशी की म्हणजे जे नाहीये ते म्हणजे नाहीये म्हणून रडत बसण्यापेक्षा, जे आपल्याकडे नाहीये ते नाहीये म्हणून रडत बसण्यापेक्षा जे आहे त्या समाधानी राहायचं कसं, हे माझा विचार असतो. कारण जर आपण गोष्टी जास्त आपण म्हणजे आपण हे करायला लागलो ना की हे नाही ते नाही, तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतो.
मग पुढचं लाईफ खराब होणार आहे. त्यापेक्षा म्हटलं आहे त्यात ॲडजस्टमेंट करायची. या देशाचं कसं होणार, जो सीमेवर लढतो संपूर्ण देशासाठी आणि त्यालाच अशी सुविधा मिळते. किती वाईट वाटलं मनाला. मी यावर एक पत्र लिहीन खासदाराला की यावर लोकसभेत मुद्दा बोलावा, नाही तर काय. काय बोलणार नाही याच्यावर. म्हणजे बाकी सगळ्या कुठल्या कंप्लेंट येतात ना, म्हणजे नळ लीक झाला तर त्याच्यासाठी येतात, पण कलर वगैरे काढून किंवा कुठं म्हणजे असं हे झालं असेल तर ते पटकन होत नाही. जाऊ दे, आमच्या परीने आम्ही सगळं व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करतो. प्रशांत दादा रडतायत. काय दादा, गरीबाच्या घराला बघून रडायचं काय त्यात, बरोबर ना. अगं माझ्या ताईंना कशाची भाजी बनवली, कोबीची भाजी बनवते प्रियांका ताई, या जेवायला. प्लीज पटापट लाईक करा सर्वांनी, लाईकच वाढत नाहीये. गॉडफादर म्हणतात ज्यांची जबाबदारी आहे की प्रत्येक सैनिकाला चांगली सुविधा देणे, ते लोक काय तिथं माशा मारायला जातात का? जीव हातात घेऊन लढत असतो, त्याला चांगल्या सुविधा मिळायलाच पाहिजे. हो ना, हे तर आहेच. काय बोलायचं. मी परवाना येणार आहे स्वातीताई सोबत. हो का, परवा येणार आहात का स्वातीताई सोबत? वा वा वा. जेवलात का प्रियांका ताई? प्लीज पटापट लाईक करा चॅनलला. प्लीज लाईक करा चॅनलला, डबल टॅप करा. सरसुखाची श्रावणी किनारतात जीव हा, गुंतल्या तोर होनी प्रीत वेळा जीव हा. ओ खरंच माझ्या मनाला खूप लागलं. मी यावर पत्र लिहिणार आहे आणि याचं उत्तर मी तुम्हाला नक्कीच कळवेन. हो दादा, नक्की कळवा मला. थँक्यू. नाही दादा, हे काही उपयोग नाही ह्याचा, पत्र वगैरे लिहून काही. म्हणतात ना, सब गोलमाल है बाई, सब गोलमाल है. मी चवळीच्या शेंगा खाल्ली. वा वा वा, चवळीच्या शेंगा खाल्ला का? लय भारी, लय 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 भारी. एकदा होम टूर करून दाखवा मला, बघू द्या कोणत्या स्थितीत तुम्ही राहता. तेच तर दाखवू शकत नाही ना, इथं अलाउडच नाही आम्हाला. त्यामुळे हा विषय मी इथंच क्लोज करत आहे, कारण इकडची म्हणजे होम टूर दाखवू शकत नाही किंवा बाहेरचं पण काही मी तुम्हाला दाखवू शकत नाही. लय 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 भारी. हॅलो, कुठे गेले सगळेजण? आर यू देअर?
मंडळी पटापटा कमेंट करा, कमेंटच येत नाही आहेत. या देशात चोर, लुटारू, बलात्कारी, धोकेबाज राजाची जिंदगी जगतात आणि आमचं रक्षण करणारा ऍडजस्ट करतोय 2 रूम्स मध्ये, तेही अपूर्ण अशा सुविधेत सोबत. म्हणतात ना, म्हणजे जे मिडल क्लास असतात ना लोक, त्यांना सगळ्या ऍडजस्टमेंटची सवय झालेली असते, त्यामुळे त्यांना असं फुकटचं काही नको असतं. आणि त्यामुळे हे जे तुम्ही आता सांगितलात लुटारू, हे त्यामध्ये ऐशोरामाची जिंदगी जगतात आणि जे मिडल क्लास आहेत ते कष्ट करून जगतात, असं आहे ते. हाय रेल रवर, स्वागत आहे. माझी बहीण असती ना अशा ठिकाणी, मी तिला तिथे राहू दिलं नसतं, अजिबात नाही. पण माझं माझं बोलाल ना दादा, तर माझं सुख इथंच आहे मिस्टरांसोबत. मग ते झोपडपट्टीतही असे ना का मी राहू शकते. हाय कोकणची माणसं साधी बोली नाही, कोकणची प्रीती या. कारण एकटं राहण्यापेक्षा कमी घास खाऊन आपल्या नवऱ्यासोबत राहिलेलं किती 10 पटीनं बरं, 100 पटीनं बरं. अरे भाई पता है मेरे को भी, तेरे को कुछ नहीं पता है रे रेल भाई, क्या बोलूं. ला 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 राडा चल घालूया. कमेंट करा सर्वांनी, कमेंट फास्ट करा, कमेंट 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 कमेंट. काला पटापटा कमेंट करा. हेलो, पटापटा कमेंट करा सर्वांनी. किसको चैनल का है क्या यशवंत, किसको चलने का है क्या यशवंतपुरा. नहीं चलने का है, हमें अपनी अपनी जगह पे रहना. ते प्रेम आहे, आपुलकी आहे, ते आपल्या ठिकाणी बरोबर आहे. पण सिस्टीमला बोलतोय त्यांनी असं का करावं, हे मात्र खरं आहे दादा. हे मात्र खरं आहे की आपल्या सारख्या माणसांना काही हे नाहीये. आपल्यासारखे ना गरीब, म्हणजे गरीब नाही म्हणू शकत, पण मिडल क्लास माणसांचं कोणाला काही पडलेलं नाहीये. हेच पुढेपर्यंत हेच असंच असतं. पुढेही बघाल तेव्हा सुद्धा हेच भेटणार दादा, कुठेही पण जा. भूल गए हो मेरे को. हाय कुशल, नमस्कार, कैसे हो. नमस्कार कुशल, कसा आहेस तू, स्वागत आहे तुझं. भारी आप हिंदी में क्यों बात कर रहे हो. ये रेल भाई बोल रहा था ना, कमेंट मिट झाली दीदी. काय रे, तू नुसतं ते रेल्वेचं बोलतो, मला रेल्वेचं बोलायलाच आवडत नाही, कंटाळ येतो मला, इरिटेट होतो मला. हाय कुशल, कसा आहेस तू.
याही समर्थमुळे मी बोलते, तो हिंदीमध्ये बोलतोय आणि मग मी विसरते. प्लीज पटापटा कमेंट करा सर्वांनी, जॉईन व्हा, बेल आयकॉन वर क्लिक करा. ढोल बाजे ढाय ढाय ढम ढाय ढोल, नगारो संग ढोल बाजे. मैं आपका चष्मा चोरी करने वालो. अरे कुशल, मला मगाशी ना वाटलं तूच चोरलास, भेटतच नव्हता माझा चष्मा मिळतच नव्हता. दीदी मला बेस्ट बेंगॉल येते. बोलू नकोस बाबा, मला कुठलीच भाषा, मराठी आणि हिंदी एक वेळ चालेल, पण बाकीची नको बाबा. काय समजत नाही, बुमजत नाही, क्या बोलणे का फिर. लाईक करा पटापटा. पट पट पटापट लाईक करा पटापट. हे भगवान, गाड़ी आ गई दूध की. माहेत चाहेत राडा चल घालूया, आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. छिद्रत्नांची खान, आम्ही भालो, तुम्ही भालो तर आम्ही काय खालो. मंडळी पटापट कमेंट करा. सत्यम पाटील बोलतोय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काश्मीर, जय यूट्यूब, जय लाईव्ह, जय कोकणची काकू. धन्यवाद धन्यवाद पोरा, तुला लय आयुष्य भेटू दे रे पोरा. काजळ लावून आले मी आज, असं नक बघू अहो येते मला लाज, केला शृंगार आणि घातला या साज, दिसते मी हात आणि अप्सरा मी आज, कठीण साडी घाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. गुरुनाथ दादा म्हणताय, जय गुरुबा काका, जय गुरुबा काका. गुरुनाथ दादा कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. हावडा ते मुंबई छत्रपती शिवाजी महाराज. अरे समर्थ प्लीज रे, इरिटेट करतोय रे तू मला. अरे नीट काहीतरी बोल ना, बाकीचे बोलतात तसे. मला सांग, तुझ्या डोक्यावर परिणाम झाला काय रे, मला सांग. नुसतं ते टर्मिनल्स टर्मिनल्स टर्मिनल्स, मला ट्रेन मध्ये गेल्याचा फील होतोय. जय गुरुबा काका. सत्यम बोलतोय, तुम्ही भालो मग आम्ही अस्वल. तुम्ही भालू मग आम्ही अस्वल. निलेश करंजेकर म्हणते, गजानन तू गणनायक असा विघ्नहर्ता, तू विश्वनायक तूच भरलासी, त्रिभुवनी अन उरसी, तूच ठाई ठाई जन्माची ऐसे हजारो भावे, ठेविन्या मस्तक तुझ पायी, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. संकष्टीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही भालो. गुरुना दादा उपवास नाही का? नाही हो दादा, लहान म्हणजे ना उपवास ना धरायची जास्त सवय नाही ना, त्यामुळे असं हे होतं, पित्त होतं नंतर. मंडेचा पकडते, मंडे. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. मंगल मूर्ती श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया. सुंदर चर्चित धवळे अंग, चंदन उठी फुलवी रंग
दिवा जळला. गुरुना दादा ऑल क्लिअर. एपीडी हाय हाय. ऑल क्लिअर. ऑल क्लिअर. कसा आहेस भावा? स्वागत आहे तुमचं. मी आली लगेचच. दुधाची गाडी आली आहे, दूध घेऊन आली.
गाइस, आली आली आली. सत्यम काकू, तुम्ही लय खतरनाक हाय. जे आठवण ते गाणं म्हणता, पण पूर्ण तरी म्हणा आम्हाला गाण्याचा सूर कळेपर्यंत तुमचं गाणं. एक मिनिट आली. मला पुरेच गाणी येत नाही. आई ग, हसून हसून पोटात दुखलं रे बाबा. गुरुनाथ दादा म्हणते, शिवाजी महाराज मंदिर आमच्या तालुक्यात आहे. महाराष्ट्राचे पहिले मंदिर या तुम्ही. हो गुरुनाथ दादा, नक्की. माझ्यावर चपातीचा पापड झाला बघा. कंटाळ येतो जेवण करायचा. सुनीता ताई हाय. मला नाही माहिती, पप्पांनी घेतलेल्या नाही. तिकडच्या रूम मध्ये बघा, खिडकीवर. काय परत लाव. सुनीता ताई हाय, नमस्कार सुनीता ताई. प्लीज सर्वांनी आज लाईक करा पटापटा. आज काय चाललंय, आज कोण लाईकच करत नाहीये. इसमें मेरा घाटा तेरा कुछ नहीं जाता, तू तो लाइक कर देता तो मुझ मेरे लिए अच्छा होता. ओए सत्यम, लाइक कर दे भाई. ना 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 ला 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 ला. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी. सत्यम, कसं वाटलं रिमिक्स? हॅलो सत्यम भाई. हॅलो सत्यम भाई. हॅलो सत्यम भाई. हॅलो सत्यम भाई. असं नक बघू अहो येते मला लाज, केला शृंगार आज घातलया साज. सोल्जर सोल्जर मीठी माते. हाय सुनीता ताई, खाना बन गवा क्या? दुखतात जा सगळे. हो सगळे दुखतात. सुनीता ताई, सुनीता ताई. मंडळी पटापटा कमेंट करा यार. आज काय कोण लाईव्हलाच येत नाहीये. क्या गफलत हो गई भाई. अंचल घोडीचा हाय. अभि गावकर, कसे आहात ताई? लाईक डन ताई, थँक्यू. अभि दादा, तुम्ही कसे आहात? स्वागत आहे. तुमच्याकडे होळी किती दिवसाची असते अभि दादा? दिसाचे हा दिसाचा यो खेळ सारा. प्लीज कमेंट करा सर्वांनी. लाईव्हला जॉईन व्हा, कमेंट करा.
बघू अहो येते मला लाज, केलं सुंदर आज घातलंय असाच मंडळी. यार काय आज होतंय, कमेंटच काय येत नाही आहेत लवकरात लवकर. आज कोण लाईव्हला पण नाही. मैं तो शायर हूँ, मैं तेरी शायरी हूँ. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. आणि कोकणात कोण गेलंय की नाही सांगा मला कमेंट करून. कोकणात कोण गेलंय? पूनम जगताप, राधे राधे ताई. राधे राधे पूनम ताई. लाईक डन, थँक्यू. कसे आहात पूनम ताई? स्वागत आहे तुमचं खूप खूप. जेवण बनवलं का? पटापट सर्वांनी कमेंट करा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. माझ्या चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ आहेत, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस आहेत. मजेत म्हणताय? ओके. जेवण झालं माझं. ओके, जेवण पण झालं का? आम्ही उशिरा जेवतो त्यामुळे उशिरा बनवतो. आज काय स्पेशल ताई? मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. अरे तुम्ही असं नका रे करू, तिला दुखतंय असं कोण म्हणतं? अरे तुम्ही असं नका रे करू, तिला खूप हॉट होतंय. कोण बघते माझं लाईव्ह नक्की सांगा. हा डायलॉग कोणाचा आहे? अरे ती बिग बॉसची प्रॉपर्टी आहे, तुम्ही असं नका रे करू. अरे तुम्हाला पनिशमेंट मिळेल. अरे असं नका रे करू. पूनम ताई म्हणजे उपवास आहे ताई. ओके, आज संकष्टी आहे ना. 15 दिवसाचे फेविकॉल हवे. पटापट कमेंट करा सर्वांनी. जल्दी जल्दी कमेंट करो सब लोग. सुनीता ताई म्हणतात, प्रशांत दादा म्हणतात परी आईस्क्रीम नको दादा, आम्हाला गरिबांना आईस्क्रीम नको.
सुनीता ताई म्हणतात हाय, उपवास नाही काय? कट्टी आहे तुमच्याशी मी. परी परी आवाज पटकन. आज काय मेनू? कोबीची भाजी बनवली आहे सुनीता ताई. प्रशांत दादा म्हणते भाऊ पण गरीब आणि बहीण पण गरीब, पण बहीण कोणाच्या ह्याला हसत नाही, भाऊ मात्र हसतो गरीब असूनही दुसऱ्यांना. आदिती ताई म्हणतात हाय, उपवास आहे का ताई? नाही हो आदिती ताई, तुमचा आहे का? सुनीता ताई आज संकष्टी आहे. परी ग परी. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीती या चॅनलला. हे बघ, हे जी अक्षर आहेत ना, ती अक्षर ह्याच्यामध्ये लिहिली होती बघ, आणि सर्कल करायचं. ओके, आता हा काय आहे? यू याच्यामध्ये आहे ना, इथं आहे ना, मग इथं सर्कल कर. इथं सुनीता ताई कधी हसलो. चिडवत होता दादा. जनार्दन भाऊ नमस्कार, स्वागत आहे जनार्दन दादा. माका नाही आवडत कोबीची भाजी, तर काय वया सुनीता ताई, मोमोज आणू काय तुमच्यासाठी? आदिती ताई म्हणतायत हो आमचा आहे. ओके, तुमचा आहे का? मी अंगारकी पकडते ताई. जनार्दन दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. प्रशांत दादा म्हणतात कधी हसलो. सुनीता ताई खैसून असा? आम्ही जनार्दन दादा आम्ही कोकणातून असा. खैसून असा. रडलो होतो. ओके, रडा रडा. गट्टी. सुनीता ताई माका मालवणी भाषा बोलायला येत आहे. येस सुनीता ताई, तुम्ही लय भारी लय भारी लय भारी. माका लय जनार्दन दादा म्हणतात माका लय आवडता कोबी आणि चना डाळ. वा वा, त्याच्यात कोबी घालून चना डाळ मस्त लागतं कोबी, पण मी बटाटेच घातलंय. एकदाचं काम पार पडलंय. पुढचा अमरावाने कशी उजावणे तरी किती तर मीठ पडाने, नाही तर नाही पडाने. माका तर कंटाळा येईल जेवणाचा. बोलू काय सांगा? होय सुनीता ताई, होऊन जाऊ दे. मालवणी भाषा लातूरची मॅडम काय म्हणतात ती, कोकणातली भाषा बोलता. वा वा वा. बघा सुनीता ताई माझ्या लाईव्ह मध्ये येऊन मालवणी बोलायला शिकले. बघा किती ऍडव्हान्टेज आहे. प्रशांत दादा म्हणतात प्रीती सिस्टर. प्रशांत दादा गट्टे, तुम्ही माका हसलात. हा पाठी बघ काय बोललेलं असते. हा भिंत मस्त रंगवली. हा आता बोललेलास.
मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. कमेंट करा. बघा ते लाईव्ह मुळे माझे केस पिकाक लागले. डन. व्हेरी नाईस. Filling the missing letter VOU. इथली झेड तिथं पहिला बर्ड्स. हां अस्मिता ताई म्हणतायत 10ला पालखी आहे. वा चिपळूणला पालखी आहे का अस्मिता ताई? खूप दिवसांनी आलात लाईव्ह तुम्ही. कसे आहात? प्रशांत दादा म्हणताय कट्टी कट्टी ना कट्टी कट्टी ना बा. नाही कट्टी फुल कट्टी. मोठा गडझेड. अगं खूप गरमी आहे गावी. हो का? मी तर पावसातच येते. मग काय वाटतं या वर्षी पाऊस कधी पडेल? कोणाला अंदाज आहे का या वर्षीच पाऊस किती तारखेपर्यंत पडेल? कारण मला गरमीत नाही यायचंय गावी, मला पावसातच यायचंय. अस्मिता ताई म्हणतात हो. बोलूला नाही बोलूच आहे. दीदी झोपला काय? झोपून घे आपण. बरी अस्मिता ताई म्हणते पालखी आली आहे गावी. पालखीला आली आहे गावी मी. हो राईट. वाव अस्मिता ताई खूप छान मस्त वाटत असेल ना पालखीला वगैरे. मस्त नाचवतात ना ती पालखी, अशी खांद्याला घेऊन अशी अशी करतात मस्त. जुलै महिन्यात पडेल. हे बघा प्रशांत दादांचं वेगळं. जुलै महिन्यात कोण पाऊस पडतो? त्याच्या आधीच पडतो. मिरगाला पाऊस असतो. त्यांना काय माहितच नाही. हे साताऱ्याचे ना, आम्ही कोकणातली असं, त्यामुळे आमका सगळं माहिती असतं. होय ना अस्मिता ताई? 8 जून नंतर पाऊस पडतो की नाही? अस्मिता ताई खूप मस्त वाटतं. हा सुट्टी घेऊन आलात ताई? किती दिवसाची सुट्टी घेतला अस्मिता ताई? वाय बी नाही वाय. हा नीट कर. कृष्णा लांजे हाय ताई, मी कृष्णा. जेवण झालं का? हाय कृष्णा दादा, नमस्कार, स्वागत आहे आणि हॅपी होली. खूप दिवसांनी आलात हो कृष्णा दादा लाईव्हला. तुम्ही जेवलात का? माझं जेवण बनवून झालंय. प्रशांत दादा म्हणते यंदा लेट. हाय प्रशांत दादा अशी गट्टी आहे. हा कोणी बोलायचं नाही. ते मला चिडवत होते मगाशी. अस्मिता म्हणते हो 8 दिवस आहे सुट्टी. वा वा वा, तेवढाच आराम ना.
मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला यार, लाईकच वाढत नाहीये. 1 तास झाला फक्त 10 लाईक्स. काय हे? हो, मी कंपनीमध्ये जॉब करतोय, इंडियन एअरफोर्समध्ये. वा वा वा, खूप छान. कृष्णादादा खूप छान, मस्त. कृष्णादादा तुम्ही नाही गेलात का गावी होळीला? ले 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 भारी होळी. आज गावाकडे 5वा दिवस असेल होळीचा. मजा असते 5व्या दिवशी. काही जणांचा नाद आला गोड कानी ग. कल्पनाताई म्हणताय हे क्यूट दीदी काय करते? कल्पनाताई आता स्वयंपाक केला आणि आता लाईव्ह चाललंय. तुम्ही जेवलात का? कसे आहात तुम्ही कल्पनाताई? कृष्णा दादा म्हणतायत नाशिक मध्ये आहे मी. हो बघते, चेक करते नंतर. आमच्या खुशीला ना शाळेत ना आल्या आल्या अभ्यास करायचा असतो आणि आणि व्ही करीत व्ही मॅन. कृष्णादादा नाशिक मध्ये आहे, नाही जाऊ शकतो गावी. ओके, ऑफिसमुळे नाही जायला भेटत ना. कृष्णादादा म्हणतात का हो एवढ्या उशिरा स्वयंपाक? मग जेवण झालं का? नाही दादा. कल्पनाताई एवढ्या उशिरा म्हणजे मिस्टर वगैरे उशिरा येतात ना, मग ते थंड लवकर करून जेवण कोण खाणार ना. आता मी बनवून झालंय, आता थोडंसं हॉटकेस मध्ये रोटी वगैरे राहतील, गरम राहतील त्यामुळे. हाय प्रिया, हॅपी होली. प्रिया कसा असेल मग बोल मग. प्लीज लाईक करा पटापटा सर्वांनी. कोकणात होळी झाली काय? कल्पनाताई म्हणते अच्छा बरोबरच. कल्पनाताई तेच ना हो, पण ना ते खाल्लं ना उशिरा खाल्लं की जिरत पण नाही, कंटाळ येतो. मग काय बोलणार. पण काय सगळ्यांची शाळा ऑफिस सगळ्यांचं काय करणार. प्रिया ताई म्हणता गो पुरणपोळी केलंस मा? नाही गो पुरणपोळी करू येतात, लय कंटाळू. मी शिरवाळे गो, शिरवाळे केलेलं. शिरवाळे. तू काय केलंस? पुरणपोळी आहे. ओके, व्हेरी गुड. राईट द लेटर एम टू झेड पर्यंत. ओके, इथं कॅपिटल एम पासून सुरुवात करायची. एम नंतर काय था? नाही हो प्रशांत दादा, खुशी अभ्यास करते. परी आमची तिला सांगावं लागतं, खुशीला आमच्या सांगावं लागत नाही. प्रशांत दादा म्हणतात हाय. प्रिया ताई म्हणते नाही गो आम्ही नाही. ओके, मी तुका पाठवून देऊ काय? कृष्णा दादा म्हणतात ह्या वर्षी होळी येऊन गेली वाटतच नाही. कशा गो, काय झालं? काय झालं दादा, का असं वाटलं नाही? कारण घरापासून लांब आहात ना. प्रियाताई म्हणतात हो होळी वाटूकच नाही ह्या टाइम. प्रशांत दादा म्हणते परू आईस्क्रीम. आईस्क्रीम बिस्क्रीम काय नाही, आईस्क्रीम खाऊंगी काश्मीर जाऊंगी. खुशी काय करूला? खुशी आमचा अभ्यास करूला. खुशीचा शाळेत न इला की पहिला दी दप्तर घेतला आणि पुस्तका बाहेर काढतला आणि दिलेलो होमवर्क कंप्लीट करूचो असतो ते का.
मंडळी पटापट चॅनलला जॉईन व्हा आणि लाईक करा चॅनलला. खुशी आईस्क्रीम. प्रियाताई मध्ये काय आज जेवण? अगो आज जेवण कोबीची भाजी सकाळी मटर आलू मटर बनवलेले, आता कोबीची भाजी बनवले. काय बनवतं लोक लय नुसतं डोक्यात ताप असं सगळ्यात ना. मोठो प्रश्न काय बनवू जेवणात, ह्योच मोठो प्रश्न असा. लय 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 गो प्रियाताई, माझा दुसरा चॅनल मी बनवलंय, त्याच्यामध्ये मी कॉमेडी करते. बघ, जर तुका आवडला तर सबस्क्राईब कर. ह्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये ना त्याची लिंक असा, बघ आणि चॅनलला जॉईन कर बघ आवडला तर. आणि माझे डेली ब्लॉग असत त्याच्यात, म्हणजे मी घरात काय करते वगैरे असं असं असं, होळी कशी मनवलंय वगैरे तर असा. प्रशांत दादा म्हणतात कोबी मला पण आवडीला बा. ओके, पण तुमका देऊच येत नाही तर कोबीचा भाजा अजिबात नाही देऊचे की पैजणांचा. गुड गुड गुड. कमेंट करा मंडळी, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. रियाताई म्हणता येतालाच कधी? अगो आता सध्या एक्झाम चालू आहे, मग न्यू सेशन सुरू होतला, त्यामुळे एवढ्यात नाही इलो तर मग. आणि आता तडे पण गरमी सुरू असं ना, त्यापेक्षा अजून हडे थंड हा तर हडे थांबतो. हडे तर जून मे लास्ट जून जुलै ऑगस्ट गरमी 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 नुसती गरमी. म्हणजे अक्षरशः मी हयसर ना कूलर लावल्याशिवाय बसा शकणार नाही. प्रशांत दादा कट्टी कट्टी कट्टी. पारू गो पारू बेसवचे पारू वर आयले तुला वर आयले. नाईस बेबी नाईस. गए करू वर आयले मंडळी पटापटा कमेंट करा. परी परी प्रशांत दादा म्हणते परी चल फिराया. खुशी परी म्हणते हा चला. सनंदी कलंदर म्हणतायत लाईक डन. आम्ही आता कट्टी, तुम्ही कुठं मिस्टर इंडिया बनता? नाही हो दादा, सध्या एक्झाम चालू आहे ना, त्यामुळे मला ना तिची एक्झाम आहे, पण ती मला माझी एक्झाम वाटते. काय करणार है ना. ला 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 मामा सोबत चल. ओके मामा. मामा खातो पाना. कृष्णा इकडे खूप गरमी आहे, तिकडे आहे का गरमी? नाही दादा, जम्मूला सध्या गरमी नाही आहे, थंडी नुकती होऊन गेली, त्यामुळे एवढ्यात गरमी नसणार. मी आता एक कोडा घालते हा, बघू उत्तर कोण कोण देतं. बरोबर राईट.
ओके हां, मी कोडं घालते. पाटील बुवा राम राम, दाढी मिशी लांब लांब. पाटील बुवा राम राम, दाढी मिशी लांब लांब. आन्सर द्या मला कमेंटमध्ये. जो आन्सर पहिलं करेल त्याला त्याचं नाव क्लॅपिंग सकट घेतलं जाईल. दाढी मिशा लांब लांब, पाटील बुवा राम राम. पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब. हू इज दिस? कमेंट करून नक्की सांगा. कलर कर. कलर द वॉश अँड हां एक्स क्रिसमस ट्री. वाच वाच नाही, कलर कर. खुशू करू का तुम्हाला? हा योगेश राजपूत हाय म्हणतोय. हाय योगेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. मला नक्की कमेंट करा आन्सर. दाढी मिशा लांब लांब, पाटील बुवा राम राम. पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब. कृष्णा दादा म्हणतायत दाढीवाले बुवा. हा सांगा की काय आहे आन्सर. पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब. योगेश दादा म्हणतायत नमस्कार. नमस्कार योगेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. पटापटा कमेंट करा सर्वांनी. नमस्कार, पटापटा कमेंट करा सर्वांनी. पटापटा कमेंट करा. खुशीपरी सांग ना. खुशीपरीला येतच नाही. कांदा नो, कांद्याला मिशा कुठे असतात? पटापट सांगा. पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब. विच इज आन्सर? तिकडे नको करू, कधी नको करू. मक्याचं कणीस. राईट राईट. कृष्णा दादांना साठी क्लॅपिंग करा. कृष्णा दादांनी आन्सर दिला आहे. राईट. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. कृष्णा दादा इज विनर. कृष्णा दादांना 1 पॉइंट भेटलाय. दुसरं गणित. असं कोणतं फळ आहे जे बाजारात विकले जात नाही? असं कोणतं फळ आहे जे बाजारात विकले जात नाही? माहिती आहे का तुम्हाला? उशी जरा हे बाजूला कर. असे कोणते फळ आहे जे बाजारात विकले जात नाही? फळ, कर्माचं फळ. येस योगेश दादा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. योगेश दादांनी पहिलं उत्तर दिलेलं आहे. योगेश दादांना 1 पॉइंट आहे. व्हेरी नाईस. मस्त मस्त, खूप छान. असं काय आहे ज्यामध्ये सगळं काही लिहिलेलं असतं पण ते कोणी वाचू शकत नाही? असं काय आहे ज्यामध्ये सगळं लिहिलेलं असतं पण कोणी वाचू शकत नाही? परी येतं काय दाखव. येतं ह्याचा आता काय ता तुझे ते काय स्केटिंगचा दाखव. होय तेच असतं मग.
नशीब. ओके, व्हेरी गुड. कृष्णा दादांना पहिलं आन्सर भाग्य. पहिला आन्सर योगेश दादांनी दिलंय, त्यामुळे इथं योगेश दादांना 2 पॉइंट मिळत आहेत. व्हेरी नाईस योगेश दादा, व्हेरी नाईस. कृष्णा दादा म्हणतात नशीब. तुमचं पण आन्सर बरोबर आहे, पण सेकंड आन्सर दिलात तुम्ही. प्रशांत दादा म्हणताय माणूस. हे दादा काय तुम्ही असा कोण आहे जो आपली सर्व कामे हाताऐवजी नाकाने करतो? सौरभ दादा म्हणतायत गो ओळखील की नाही मला. हो सौरभ दादा, कसं विसरणार हो तुम्हाला. काय हो सौरभ दादा, आम्ही कोणाला विसरत नसतो की हो. पटापटा कमेंट करा की हो सर्वांनी. पटापटा कमेंट करा की हो सौरभ दादा, लाईक करा की हो चॅनलला. पटापटा कमेंट करा की हो दादा. अहो दादा, कमेंट करा की हो लवकरात लवकर. सौरभ दादा म्हणतायत नाही, कृष्ण दादा म्हणताय हत्ती. येस राईट, यू आर राईट, यू आर राईट. तर कृष्णा दादांना पण मिळाले आहेत 3 पॉइंट. 3 पॉइंट, व्हेरी नाईस. असं काय आहे ज्याचं येणं पण खराब आणि जाणं पण खराब आहे? कोकणचं प्रेम हे असंच राहू दे आमच्यावर. हो सौरभ दादा, नक्की नक्की, नाही विसरत मी कोणाला सहसा. पण कोणी वाकड्यात शिरलं तर मी त्याला सोडतही नाही की हो. असं काय आहे ज्याचं येणं पण चांगलं नाही आणि जाणं पण चांगलं नाही? दिमाग लगाओ दिमाग. आठवण नाही. आठवण येणं वाईट थोडंच आहे. कृष्णानंद माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. कोरड्या विहिरीत चोर बुंबलतात. नाही नाही, माझ्या कोरड्याचं उत्तर द्या. अरुण दादा म्हणतायत हाय दी. अरुण पाटील म्हणतायत हाय हाय. अरुण दादा नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. कसे आहात अरुण दादा? कृष्णा दादा म्हणते डोळे. येस येस येस. सुट्टी द्यायची नाही कोणालाच. कोण काय बोललं तर कार्यक्रम फिक्स करायचा. होय काय, होय काय. बरोबर बरोबर.
अरुण दादा म्हणतात जेवण झालं का? अरुण दादा आधी अरुण दादा नाही जेवलो नाहीये, जेवण झालंय. अभिजित दादा म्हणतायत डोळे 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 बघ डोळे बघ. अभिजित दादा कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. दुसरं सांगा हा. माझे शरीर आहे गोल गोल, माझे शरीर आहे गोल गोल, प्रत्येक स्त्रीचे रूप मी अजून निखारते. मी बनले आहे काचेची, प्रत्येक रंगात मी भेटते. सांगा पाहू मी कोण? हाय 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 अरुण दादा. ढानकी म्हणजे ढानकी मतलब क्या होता है ढानकी? असं आहे उत्तर. माझं शरीर आहे गोल गोल, प्रत्येक स्त्रीचे रूप मी अजून निखारते. मी बनले आहे काचेची, प्रत्येक रंगात मी भेटते. सांगा पाहू मी कोण? अभिजित दादा म्हणताय काचेची ग्लास. काचेचे ग्लास? ए सत्यम भाई तू क्या बोल रहा है? काचेचा ग्लास हातात घालतात का लेडीज? आन्सर आता सांगितलेलं कोणाला कळलं नसायला पाहिजे. अभिजित दादा म्हणताय यवतमाळ जिल्हा. ओ माय गॉड, यवतमाळ वरून बोलताय. वा वा वा, खूप स्वागत आहे, खूप स्वागत आहे. डबल सांगू का? सांगते. माझे शरीर आहे गोल गोल, प्रत्येक स्त्रीचे रूप प्रत्येक स्त्रीचे रूप मी अजून निखारते. मी बनले आहे काचेची, मी प्रत्येक रंगात भेटते. सांगा पाहू मी कोण? अरुण दादा म्हणते काकण. मीच आन्सर बोलली. ये हुई ना बात. सत्यम बोलतोय. अरुण दादा म्हणते दीदी काकण. येस येस. सत्य बोलते इसलिए बोलते हैं की बाईच्या पोटात काही राहत नाही. दिस इज वुमन. आई ग बाई, काय बोलावं. शी, आन्सर सांगून गेले. हो ना. अभिजित दादा तुम्ही पण कोड्यांमध्ये सामील व्हा आणि प्लीज चॅनलला जॉईन करा. कोकणची आहे मी. ओके ओके, दुसरं. ओके अरुण दादा. हो ना. सत्य म्हणतात काकू इज द ग्रेट. काकू इज द बेस्ट. आता दुसरं सांगते. हे ते काय सांगा. जगभर मी फिरतो पण जमिनीवर ठेवत नाही पाय. जगभर मी फिरतो पण जमिनीवर ठेवत नाही पाय. दिवसभर मी झोपतो आणि रात्री मी जागा राहतो. रात्र आहे काळोखी माझ्याशिवाय. सांगा पाहू मी कोण? सगळे जॉईन हुवा. आम्ही कधी विचारतो आणि आमची उत्तर देतो. सगळे जॉईन हुवा. आम्ही कोडे विचारणार तो आणि आम्हीच उत्तर देतो. सगळे जॉईन व्हा. आम्ही कोडे विचारतो आणि आम्हीच उत्तर देतो. राईट राईट राईट. मी तेच केलं. मीच कोडं विचारले आणि असं हे काय उत्तर देतो. हातात काही बाग आणि थांबली. कृष्णा दादा म्हणतात घुबड. नाही नाही, चंद्राबाई. ये चंद्रा.
अरुण दादा म्हणताय चंद्र. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस अरुण दादा. चंद्र बरोबर, चंद्र आन्सर आहे. पण सत्यमने बोलला, सत्यम पहिला बोलला. सत्यमसाठी क्लॅपिंग होऊन जाऊ दे मंडळी. क्लॅपिंग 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 क्लॅपिंग. याचा उच्चार काय होता? क्लॅपिंग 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 क्लॅप. दुसरं ओके. अशा एका गोष्टीचं नाव सांगत जी आपल्या आजूबाजूला नेहमी असते पण आपल्याला ती दिसत नाही. निलेश कोयंडे दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार मंडळी, मजेत ना सर्व? हो निलेश दादा, कसा आहेस तू? स्वागत आहे तुझं कोकणची प्रीती या चॅनल मध्ये. सत्यम बोलते काकूचा पुतण्या, काकू काकू आणि स्मार्ट. हे फक्त मला चष्मा नाही आहे. राईट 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 राईट. माझ्यावरच गेला शेवटी. सत्यम दादा मध्ये हवा. येस येस, हवा हवा. निलेश दादाने आन्सर पहिलं दिलंय, हवा हवा. कहते हैं मुझको हवा हवाई, हवा हवाई. निलेश दादासाठी क्लॅपिंग होऊन जाऊ दे. क्लॅप क्लॅप क्लॅप. सत्यम दादांसाठी पण हवा. कृष्णा दादा पण वारा बोलले. सत्यम दादा मध्ये हवा हवाई. अरुण दादा म्हणतात वा रे वा रे वा रे. व्हेरी नाईस. सर्वांना खूप छान आन्सर दिली आहेत. हुशार आहात सगळे. माझ्या लाईव्ह मध्ये येणारा प्रत्येक माणूस हुशारच असता. मी पहिलं उत्तर दिलं. इथं काय होते माहिती आहे, एक सांगते की तुम्हाला प्रत्येकाला कमेंट आपली पहिलीच दिसणार आहे, पण नया ट्विस्ट तो ये है कि इधर मेरे सामने जो कमेंट फर्स्ट दिखेगी उसको मैं आंसर के लिए विनर ठहराऊंगी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. आता बघू कोण उत्तर देईल. वीस जणांचा शिरच्छेद केला, न मारला न खून केला. सांगा पाहूया कोड्याचं उत्तर काय. 20 जणांचा शिरच्छेद केला, न मारला न खून केला. धन्यवाद. मी मस्त मजेत. इंडिया गेली फायनलला. हिप्पी फुर्रे हिप्पी फुर्रे हिप्पी फुर्रे. सत्यम दादा म्हणते आय एम नॉट हुशार, आय एम स्मार्ट. यू नो आय एम स्मार्ट. चल लय स्मार्ट आहे तू. डब्बू आहेस. चल काय उत्तर येत नाही तुला. निलेश दादा काय पण बोल. मानसी शिवाय कोडी सोडवायला मजा नाहीयेत. मानसी आलेली, मानसी गेली. चला चला सांगा सांगा. मुगी, मुगी क्या होता है? मुगी काय असतं? बच्चा बेचा पाडा. हे भगवान सत्यम, ये क्या चल रहा है भाई? बेचा पाडा काय है? 20 जणांचा शिरच्छेद केला, ना मारला ना मेला. नाही, ना मारला ना खून केला. नटसम्राट नटसम्राट नटसम्राट. नो वे. हे काय आहे नटसम्राट? आता हे अरुण दादा. मुंगी. हे भगवान क्या आंसर दे रहे मेरे. मैंने सोचा था कि ये सारे अच्छे अच्छे बच्चे हैं, लेकिन कुछ नहीं आता इनको भी. बेचा पाडा. हे निलेश दादा तू पण डब्बूचा. शी बाबा, डब्बू पोरा बसली आमच्या माझ्या क्लासात. चला निकल जाओ इधर से, कुछ नहीं आता. परत सांगतोय 20 जणांचा शिरच्छेद केला, न मारला ना खून केला. सांगा पाहू कोण मी. कढीचा ग्लास. आता हा कढीचा ग्लास कुठला असतो? काचीचा ग्लास. नो. वैजेश शिंदे. हाय सिंधुदुर्ग म्हणतायत. हाय वैजेश दादा, कसा आहेस? काय करतो? बरं आहेस का? अरुण दादा म्हणते 20चा पाडा. अरे पाडे कसे येतील इथं? पाडे येऊच शकत नाही. तुम्ही सगळं चुकीचं बोलताय. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय वागताय ते? अरे हे सगळं चुकीचं आहे. तुम्ही सगळं चुकीचं करताय. प्लीज जरा जागे व्हा सर्वांनी. कुठे आवाज असा ऐकलाय का? सत्यम दादा आम्ही येतो पेटी घेऊन भात खायला. पेटी घेऊन.
अरुण दादा वा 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 21चा पाडा 20 आता 20च्या पाड्यावरून 21च्या पाड्यावर गेले वा वा वा. निलेश दादा हसतोय. यार काय तुम्हाला उत्तर येत नाही. 20 जणांचा शिरच्छेद कोण करतोय आपल्या लाईफ मध्ये. सत्य म्हणते बेचा नाही मग 3चा पाडा. ह्यांना ना काठी आणणार रे काठी दे रे माका दिगो बरी काठी का पाडे मोजक लागले. कृष्णा दादा म्हणते पाकिट. पाकिट कैसे आएगा भाई. अरे तुम्ही पाकिट का बोलताय. अरे हे असं नसतं. तुम्ही प्लीज आधी ऐकून घ्या माझं. विवेक दादा म्हणते इंडिया फायनल मध्ये गेली आहे. येस वी आर इंडियन्स. हिप्पी फुर्रे. निलेश दादानेच सांगितलं आता की चेअर करा सर्वांनी. काय प्रश्न होता. 20 जणांचा शिरच्छेद केला न मारला न खून केला. सांगा भाऊ या कोड्याचे उत्तर काय. आय लव्ह माय इंडिया. आय लव्ह माय इंडिया. काकू उत्तर काय होतं. अरे तर उत्तर होता नहीं मैं स्मार्ट हूँ भाई मैं नहीं बताऊंगी. चला मी उत्तर सांगू का. कोणाला येत नाहीये. अरे तुम्ही कसे खेळताय. तुम्हाला काहीच येत नाहीये का. अरे असं करून आपल्याला कॅप्टन्सी कशी मिळेल. अगं राखी तू नीट खेळ ग बाई. निलेश दादा ताई तुझ्या तन्वी घुसली आहे का बिग बॉसची. हरलो निलेश दादा बरोबर गेस केलंस तू तिचा आवाज. निलेश दादा नाही येत. मिस्टर रोलेक्स हाय मिस्टर रोलेक्स नमस्ते हॅपी होली. कुठून आहात तुम्ही. अरुण दादा म्हणते सांगा. विवेक दादा म्हणते तन्वी. आता मी युट्यूबवर टाकते हा. विवेक दादा म्हणतात. निलेश दादा हसतोय. सत्य म्हणते हा परशानंतर प्राशानंतर लिहितो पेपरचा पुढचा प्रश्न सांगा. हा प्रश्न नंतर लिहितो पेपरचा पुढचा प्रश्न सांगा. ओके आन्सर तर मी सांगते. नेल कटर 20 जणांचा शिरच्छेद ना मारतो ना खून केला. ना मारला ना खून केला पण शिरच्छेद केला. हाय की नाही. हाय की नाही. अरे तुम्हाला मलाच उत्तर सांगावी लागतात. काय करताय यार तुम्ही. शे अरे प्रभू तुला चोरी करायची काय गरज होती. आणि केलीस तर मला सांगायची ना. आता तुला अंडी भेटणार नाही. जेवण भेटणार नाही प्रभू तुला. मस्त होते कडवे. येस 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 चुकीचं आहे. मला 21 बोट आहेत. तो तुझा प्रॉब्लेम आहे. आम्ही 20 जणांचा करतो. तर कोकणातली मजा. हॅपी होली हॅपी होली. सनंदी म्हणताय ऋतिक रोशन आता बोला. नो बाबी नो बेबी. जे मला नाही येत ऋतिक रोशनचं मला तन्वीचं येतं. अरुण दादा म्हणतायत दीदी हाय. अरुण दादा आन्सर द्या. दादा तुम्हाला तन्वीची ऍक्टिंग कशी वाटली नक्की सांगा. हाय सूरज दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही. खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीतिया या चॅनल मध्ये. ऋतिक रोशन नहीं आएगा रे भाई. मुझे नहीं आएगा. मुझे तन्वी का आवाज आ रहा है बोलने के लिए. निलेश दादा मला आधी हवी विशाल घेतो माझी डिप्स मारून. मला अंडी हवी विशाल घेतो माझी डिप्स मारून. शिमग्या क्या. ओ माय गॉड शिमगो संपल्यानंतर तुका आठवण झाली शिगम्याक योग बोलवची. थँक्यू. आमका नाही येवचा शिगम्या. आमचं शिगमो हयच असं. सत्य म्हणते म ये मरी शक्ति का गलत इस्तेमाल कर रहा है. ओ
नाही, मैं कुछ नहीं इस्तेमाल करे. सूरज दादा म्हणताय विसरलात आहे ताई तुम्ही आम्हाला. नाही हो सूरज दादा, कसं विसरणार. तुमच्यासाठी पोरगी बघायचं काय तो कार्यक्रम चालू आहे, बघायचं विचार करतोय. कुठून कुठून बघायच्या, कुठे शोधायच्या द्या. सनंदी म्हणतात कोण तन्वी, आम्ही ओळखत नाही. ऋतिक रोशन किती बोटे आहेत माहीत आहे का. हो, त्याला 22 बोटे आहेत वाटतं. इकडे आणि इकडे. निलेश दादा एक नंबर ऍक्टिंग ताई तन्वीची, आम्ही ओळखली खूप छान. थँक्यू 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 थँक्यू. हल्ली मी तिला 2-3 दिवस ऑब्झर्व करते, नुसती अशी सूर देऊन करते. अरे अशी रे बाई बाई बाई. सत्यम दादा म्हणते नेक्स्ट प्लीज. ओके नेक्स्ट प्लीज घालते. ओके तळ कोकणात गुढीपाडव्याक तरी या. ओके विचार करते हा. गुढीपाडव्याक आता बोललंस, गुढीपाडव्याच्या आधी बोललंस म्हणून विचार करीन. हाय यशश्री, हाय कसा असस. मी मस्त असे गो, तिया कसा असस. रोमाट येऊन गेला काय गो. अरुण दादा ज्योतिपा नावानं चांग भलं, ज्योतिपा नावानं चांग भलं. सत्यम दादा म्हणते तन्वी आम्ही मजरच नाव आहे. तन्वी आम्ही, तन्वी मांजराचं नाव आहे तुमच्या. ओ माय गॉड, तन्वीला राग येईल बरं का. अरे कोण बोलले ते. हा अरे सत्यम हे माझं नाव होतं, तू माझं नाव का ठेवलंस. तुला अक्कल आहे का. ते माझं नाव होतं ना, माझ्या आई पप्पांनी ठेवलेलं ना, मग तू का ठेवलंस. बाई तिला सुद्धा छोटा उंदीर बनवला तिने प्रभूला. गोड बोलून बोलून. येस राईट आहे ती. फक्त ते वोटिंग साठी आपल्यासोबत ठेवलंय. सूरज दादा म्हणतायत यशश्री आली ताई बघा. हा यशश्री आली. हाय यशश्री. सूरज दादा म्हणतायत यशश्री आली. यशश्री म्हणता हो इतर कोकणात राधा बघलं मग आमची. कधी रे होती तुमची राधा, खय गेली तुमची राधा. कृष्णा दादा म्हणतात पुढचं कोड विचारा. ओके विचारते. निलेश दादा हसतोय. सत्यम म्हणतोय माझी मांजर माझी मर्जी. माझी मांजर माझी मर्जी. ए नाईस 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 नाईस. ओके हा. कोंबडी देते अंडी, गाय देते दूध. कोंबडी देते अंडी, गाय देते दूध, पण असा कोण आहे जो दूध आणि अंडी दोन्ही पण देतो. लगाओ दिमाग भाई, दिमाग है तो लगाओ अभी. कोंबडी देते अंडी, गाय देते दूध, पण असा कोण आहे जो दूध आणि अंडी दोन्ही पण देतो. सत्य म्हणते जाऊ द्या आमची तन्वी काळी आहे, थोडा बदल आहे. मग तन्वी यावरून असं बोलला अरे ती काळी आहे मी गोरी आहे, तू माझं नाव का ठेवलंस तिला. तुला कळतंय का तू काय वागतोस ते. प्रियाताई हे काय ऐकते मी. यार मी लाईव्ह बंद करते, पळा इथून. तुम्ही कोणी उत्तर देऊ नका. ऐक मला दिसेना अशी झाली. असं काय होतंय मला दिसतच नाहीये. कृष्णा दादा म्हणतात दुकानदार. चला बाकीच्यांचे मी कमेंटच वाचणार. प्रियाताई नवरा, निलेश दादा बायको, आमच्या शेजारचे काका. अरुण दादा म्हणताय दुकानदार. प्रियाताई यार माझ्याच लाईव्हला भेटला तर अजून कोणाच्या जाऊ नका नक्की उत्तर द्या. अरुण दादा तुम्हीच ग्रेट आहात, बाकीची डोक्यातूनच गेली. सूरज दादा नशीब तुम्ही काय उत्तर दिला नाहीत. हे
भगवान बचा ले रे बाबा या लोकांचे. बरोबर दादा बरोबर. हे बघा अरुण दादा, अरे अहो अरुण दादा तुम्ही बरोबर उत्तर दिलात. ते चेंज करून घोरपड अंडी देते, दूध देते. हे भगवान. सत्य म्हणते माझी गर्लफ्रेंडचे पप्पा दुकानदार. आई ग हे भगवान बचाले रे बाबा बचाले. आई ग मला वाटतं आज मी रडणार आहे, एवढं हसली आहे. आई प्रियाताई म्हणजे दुकानातून नवरो घेऊन आणून देता गो. निलेश दादा तुझा काय तू एक्सप्लेन कर. निलेश दादा तू पण एक्सप्लेन कर. पूजा दीदी दीदी इतना क्यों हंस रहे हो दीदी. ये लोग मैं उनको ना क्या बोलते कोड़ी जो होती है ना, मतलब क्या बोलते उसको. अरे हिंदी मध्ये काय बोलतात सांगा रे बाबा ह्यांना. बचले नाही उठले, बचले नाही उठले म्हणजे. अरुण दादा म्हणतात हो. पूजा दीदी कृष्णा दादा पूजा दीदी बोलते हाय दी लाइक डन. थैंक यू पूजा दीदी खाना खा लिया. सत्यम दादा प्रिया जी किती लिटर दूध देतात हो. यार बस करा मी दुसरा क्वेश्चन होते. और आता ना तुम्ही रडू शकत नाही. आम्ही असताना तुम्ही रडू शकत नाही. अशी आन्सर बघून माझ्या डोळ्यातून पाणीच येणार आहे. सत्य म्हणजे प्रियाजी दुकानातून हो. निलेश दादा दूध अंडी दूध सोबत मस्तपैकी बोल बच्चन पण मिळते. खावा खावा मी हाय तोपर्यंत तुमका काय कमी पडूक देऊचंय नाही. अशी सांगता बायको बघा निलेश दादांची. कृष्णा दादा प्लेटिपस आणि एकी डना प्राणी. प्लेटिपस आणि एकी डना प्राणी म्हणजे प्रियाताई म्हणतात गो घो विलो काय इचारशीत हा हानुक नाही का. मला माझ्याकडे ट्रे येतात सध्या मी खाणत नाही तर याचो काय म्हणतात तो फ्रीजचा दरवाजा असं लटकता वजनान. आम्ही खाऊक सुरुवात करतले मंगळवार पासून. मी सध्या ना नॉनव्हेज 1-2 महिने सोडून बघितले. थोडासा 1 महिना खायचा 2 महिने सोडायचा, 1 महिना खायचा 2 महिने सोडायचा. हाँ दी खा लिया. ओके पूजा दीदी गर्मी हो रही है नेक्स्ट प्लीज. कृष्णा देते हे प्राणी अंडी आणि दूध देतात. ओके ओके ओके. प्रिया दीदी म्हणतात काय लटाकता म्हणजे. आई गो माझं तोंड दुखला गो हसन हसन हसन. ओके मी एक लॉजिकल क्वेश्चन देते. कल्पना करा की तुम्ही एका गडद खोलीमध्ये आहात आणि तुम्हाला त्या गडद खोलीमधून बाहेर पडायचे असेल तर तुम्ही काय कराल. लाईव्ह क्वेश्चन 20% ओनली ही 75 काकू. लाईव्ह क्वेश्चन 25 ओनली आणि ही 75 काकू. बरोबर सांगितलं. अरे तुमच्या प्रश्न एवढा सोपा आणि त्याची उत्तर एवढी भयंकर बाई. सत्यम तर IAS आहे वाटते. हा मला वाटतंय तो तसाच आहे. निलेश दादा लाईट लावू. कृष्णा दादा दरवाजा तुम्ही बाहेर पडाल. दरवाजा तुम बाहेर पडाल म्हणजे सत्यम दादा म्हणते दरवाजा
उडवून येणार. हे बघ, दरवाजा उडवून येणार. नाही नाही, प्लीज पटापटा सर्वांनी लाईक करा, पटकन लाईक करा आणि आन्सर सांगा. हा, तुम्ही कल्पना करा की तुम्ही एका गडद खोलीमध्ये आहात आणि त्या तुम्हाला गडद खोलीमधून बाहेर पडायचं असेल तर काय कराल? आय एम बेरोजगार. निलेश दादा तो म्हणतो आय एम बेरोजगार. प्लीज पटापटा कमेंट करा सर्वांनी. आता माझं लाईव्ह संपवायची वेळ आली आहे. वेळ नाही, टाइम झालाय. वेळ आली आहे म्हणते. खिडकी तोडून? नो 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 नो, खिडकी नाही तोडायची. सोपं आहे उत्तर. न न न न न न न न नो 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 नो. पूजा दीदी, एस आप क्या कर रहे हो पूजा दीदी? मी रोहित शेट्टीला फोन करेन, तो मस्त आहे तोडफोड करायला. नो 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 नो, एस. मंडळी चला आता लाईव्ह संपवते. हाय इश्कवाला, लाईव्ह संपायची वेळ झाली, आता मी संपवते. आता ही कल्पना कोण आहे? तो कल्पना असली तर बाहेर येऊन फायदा जर मी तर तिथंच थांबन बी. चला मी आन्सर सांगते. ओके प्रिया दीदी कळवा कडून. जर तुम्ही कल्पना करायची थांबवली तर तुम्ही त्यातून लगेच बाहेर व्हाल. कल्पना करायला थांबवायची आहे. आम्हाला वाटलं काकूनीच कल्पना केली काय नी रूमचे बंद केले काय नू. ओके ओके, बाय बाय सर्वांना, बाय बाय, टेक केअर. आता लाईव्ह संपवते. मिस्टर आले, जेवण वाढायचं आहे. बाय बाय, टेक केअर. उद्या भेटूया.